निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी मानसी जोशी। स्वामी विवेकानंदांनी भारतात आणि भारताबाहेरील देशात अनेक व्याख्याने दिली। व्याख्यानांमध्ये त्यांचा विशेष भर असे तो माणूस घडवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गुणांचा विकास व्हावा म्हणून त्यांनी छोट्या छोट्या गोष्टींचा, रूपक कथांचा, उपनिषदातील गोष्टी यांचा आपला विषय मनोरंजक पद्धतीने समजावून सांगण्यासाठी अतिशय खुबीने उपयोग केला। त्यातीलच काही गोष्टींचा संग्रह कथांजली या त्यांच्या पुस्तकात समाविष्ट आहे। यातीलच काही कथा आज मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे। पहिली कथा, हत्ती व 5 आंधळे। धर्म भांडणाच्या कचाट्यात कसा सापडला आहे ते सांगताना रामकृष्ण सांगत असत ती हत्ती व 5 आंधळे यांची गोष्ट स्वामीजी सुद्धा सांगत असत। एका खेड्यात 5 आंधळे राहत होते। त्या खेड्यात एकदा एक मिरवणूक निघाली। मिरवणुकीतून झूल घातलेला हत्ती आणला होता। तो हत्ती पाहण्यासाठी लोकांची खूप गर्दी झाली होती। त्या 5 आंधळ्यांनाही त्या हत्तीचे वर्णन ऐकून तो पाहण्याची खूप इच्छा झाली, पण देवाने त्यांना डोळे दिले नव्हते, म्हणून त्यांनी हत्तीला हात लावून पाहण्याचे ठरवले। तशी त्यांना सवलतही देण्यात आली। 5ही जणांनी हत्तीला हात लावून पाहिला। एक जण म्हणाला, हत्ती अगदी एखाद्या भित्तीसारखा होता। दुसरा म्हणाला, छे छे, तो एखाद्या दोरखंडासारखा होता। तिसरा म्हणाला, हे काय भलतच बोलता, मी नीट चाचपून पाहिलंय, तो तर एखाद्या सापासारखा होता। चौथा म्हणाला, नाही नाही, हत्ती एका खांबासारखा होता। तर 5वा म्हणाला, हत्ती तर सुपासारखा होता। त्या 5ही जणांमध्ये हत्ती कसा होता याविषयी वादंग माजला। माझेच म्हणणे कसे बरोबर ते प्रत्येक जण मोठ्या आत्मविश्वासाने सांगू लागला। त्यांचे एकमत काही होईना। त्याच वेळी तेथून एक डोळस माणूस जात होता। त्यांचा आवाज ऐकून तो त्यांच्याजवळ गेला व त्याने त्यांना विचारले, मित्रांनो, काय झाले? आंधळ्यांनी सांगितलेले ऐकताच नवागत म्हणाला, भल्या माणसांनो, तुम्ही सगळेच बरोबर आहात। गडबड एवढीच झाली की तुम्ही हत्तीच्या निरनिराळ्या अंगांना स्पर्श केलात। भिंत म्हणजे हत्तीची एक बाजू होती, तर दोरखंड म्हणजे त्याचे शेपूट होते। साप म्हणजे हत्तीची सोंड होती, तर खांब म्हणजे हत्तीचे पाय व सूप म्हणजे हत्तीचे कान होते। तेव्हा हे भांडण तुम्ही थांबवा बरं, तुम्ही सारेच बरोबर आहात। प्रत्येक धर्माने ईश्वराच्या वेगवेगळ्या अंशाचे स्वरूप प्रकट केले आहे। आंधळ्यांची मते एकत्र करूनही त्यांना हत्तीचे खरे स्वरूप आपल्या मनःचक्षुसमोर उभे करता येणार नाही। त्याप्रमाणे सर्व धर्मांची मते एकत्र करूनही आपल्याला ईश्वराचे खरे स्वरूप मनःपटलावर उमटविता येणार नाही। कारण
ईश्वर अनंत आहे, सर्वच धर्मांची मते खरी आहेत, तेव्हा आपसात भांडून धर्मावरून भांडू नये. दुसरी गोष्ट, तारतर पकडणारा सैनिक. मन हे अतिशय चंचल आहे, त्याला शांत करणे अवघड आहे. त्यासाठी स्वामीजींनी तारतर पकडणाऱ्या सैनिकाची गोष्ट सांगितली. नगरात फेरफटका मारावयास गेलेला एक सैनिक लष्करात आपल्या शिबिराजवळ परत आला व मोठमोठ्याने ओरडू लागला की मी एक तारतर पकडला आहे. ते ऐकून आतून एक जण म्हणाला, मग त्याला घेऊन आत ये. सैनिक उत्तरला, पण तो आत येत नाही ना. तेव्हा आतील सैनिक म्हणाला की मग तू एकटाच आत ये कसा. बाहेरील तो सैनिक पुन्हा म्हणाला, पण मला तो तसे करू देईल तर ना, तो मला आतच येऊ देत नाहीये. आपल्या मनाचीही अशीच अवस्था आहे. आपण मनाला शांत करू शकत नाही व मनही आपल्याला शांत बसू देत नाही. तिसरी गोष्ट, रसायन शास्त्रज्ञ व धार्मिक मनुष्य. वेदांताचे पहिले तत्व आहे की आत्मसाक्षात्कार हाच खरा धर्म आहे. साक्षात्कार करून घेण्यासाठी आपल्याला धर्मग्रंथांचा उपयोग होतो. साधने संबंधीच्या सूचना व पाठ ते आपल्याला देतात, त्यानुसारच प्रयत्न करावा लागतो. त्यासाठी स्वामीजी पुढील गोष्ट सांगत असत. एक रसायनशास्त्रज्ञ होता. तो एका धार्मिक माणसाला म्हणाला, मी धर्मावर विश्वास ठेवत नाही कारण मला काही त्याचा अनुभव आला नाही. ते ऐकून धार्मिक मनुष्य त्याच्याकडे काही दिवसांनी गेला व त्याला म्हणाला, माझाही तुमच्या रसायनशास्त्रावर काही विश्वास नाही कारण मला त्याचा काही अनुभव आला नाही. रसायनशास्त्रज्ञ त्याला म्हणाला, तुम्ही केव्हा व कसा प्रयत्न केला. धार्मिक मनुष्य उत्तरला, मी रोज रात्री झोपायच्या आधी हे रसायनशास्त्र माझ्याकडे ये असे वारंवार म्हणत असे, पण ते शास्त्र माझ्याकडे कधीच आले नाही. रसायनशास्त्रज्ञ म्हणाला, अहो, हा काही रसायनशास्त्रज्ञ होण्याचा मार्ग नाही. त्यासाठी तुम्हाला प्रयोगशाळेत गेले पाहिजे. तेथे आपले आमले व क्षार घेऊन नाना प्रयोग केले पाहिजे. तेव्हा तुम्हाला ते शास्त्र थोडे थोडे कळू लागेल. रसायनशास्त्र शिकता येईल. अहो, प्रत्येक शास्त्र शिकण्याची त्याची एक ठराविक पद्धत असते. त्यावर धार्मिक मनुष्य म्हणाला, महाशय, मलाही तेच म्हणायचे आहे. तुम्ही धार्मिक होण्याचा प्रयत्न केला आहे का. धर्मग्रंथात सांगितलेल्या पद्धतीने प्रयोग करून ते शास्त्र जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता तर तुम्हालाही धार्मिक होता आले असते. धर्माच्या स्वतःच्या अशा पद्धती आहेत. ज्यांना धर्माचा साक्षात्कार झाला आहे अशा ऋषींपासून आपण त्या पद्धती शिकल्या पाहिजे. आणि तरीही जर आपल्याला अनुभव आला नाही तरच आपल्याला धर्मात काही अर्थ नाही असे म्हणण्याचा हक्क राहील. आमचा धर्म श्रेष्ठ असा दुराभिमानही बाळगू नये व दुसऱ्यांच्या धर्माला नावेही ठेवू नये. तर आपल्याला जे मानवेल त्याप्रमाणे त्या पद्धतीने साक्षात्कार करून घेण्याचा प्रयत्न करावा. पुढची गोष्ट, शास्त्राचे मर्म जाणून घ्या. धर्म ही आचरण्याची गोष्ट आहे. तेव्हा एकदा धर्मशास्त्राने काय सांगितले ते जाणून घ्यावे व मग त्याप्रमाणे आचरण करावे. शास्त्रातील शब्दांचा कीस पाडण्यापेक्षा शास्त्राचे मर्म जाणून घ्यावे. त्यासाठी स्वामीजी श्री रामकृष्ण सांगत असलेली ही गोष्ट सांगत असत. दोघे जण एकदा आमराईत फिरायला गेले. त्यांच्यातील एक अतिशय व्यवहारी होता. तो त्या आमराईत शिरताच त्या आमराईत एकूण आंब्याची झाडे किती आहेत, कोणत्या झाडाला किती आंबे लागले आहेत, एकेका फांदीला किती पाने आहेत, आमराईची सरसकट किंमत होऊ शकेल, किती होऊ शकेल वगैरे नाना प्रश्न विचारण्यात अगदी गढून गेला. त्याच्याबरोबर जो दुसरा मनुष्य आला होता त्याने असले रिकामी पंचायत न करता सरळ जाऊन आमराईतील मालकाशी गट्टी जमवली व झाडाखाली बसून एक एक आंबा तोडून खायला सुरुवात केली. आता सांगा बरं, या सर्वात अधिक शहाणा कोण, पाने मोजणारा की आंबे मटकवणारा. आमराईत आला आहात तर आंबे खा, त्यामुळे पोट भरेल,
केवळ पाने मोजून काय लाभ? हे फांद्या, डहाळ्या, पाने मोजणे आणि टिपणे घेऊन त्यांचा हिशोब करणे अजिबात सोडून द्या. त्याची धर्माच्या क्षेत्रात मुळीच गरज नाही. आणि मालकाशी गट्टी जमवली की तो आपणहून सर्व माहिती पुरवेलच की. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.